यश आणि शिवानी दोघेही बसलेत आहे आणि आम्ही पण त्यांच्या सोबत बसलो. आणि शिवानी मेन म्हणजे माझं पण गाव देवगड आहे आणि तिचं पण देवगड आहे. देवेंद्रजी तेल लावलेले पैलवान आहेत, ते कुणाच्या पकडीमध्ये येत नाही. आणि आमिरजी तुम्ही कुस्तीवर आधारित दंगल हा चित्रपट केला. महाराष्ट्रीयन ऑफ द इयर हा पुरस्कार माझ्यासाठी फक्त एक अवॉर्ड नाही आहे. माझ्यासाठी महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राच्या लोकांचा आशीर्वाद आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आजचा दिवस आमच्यासाठी स्पेशल आहे, कारण लोकमतचो इव्हेंट आहे आणि त्या इव्हेंटसाठी आमका इन्व्हाइट केलेला. त्यांचं तुम्ही बघू शकता कार्ड आहे जे आमका दोघांका दिलेले आहेत. भावी जे आहे त्यांच्याने दिल्याने नाही, आमका दोघांकाच दिल्याने आहेत. तर आणि हो कार्यक्रम हा महाराष्ट्रीयन ऑफ द इयर 2026 लोकमतचो प्रत्येक क्षेत्रात जे काम करणारे दिग्गज त्यांच्यासाठी हो अवॉर्ड हा. माका वाटतं उपमुख्यमंत्री वगैरे येतील आणि सिने कलाकार पण येणार आहेत, परत इन्फ्लुएन्सर पण मोठमोठे येणार आहेत. तर आम्ही पहिल्यांदा जातो, थोडी भीती आहे मनात. आणि हो कार्यक्रम CST का गेट ऑफ इंडिया जवळ हा. तर आता आम्ही ट्रेन पकडतो. कार्यक्रम हा 5:30 आणि आत्ता वाजल्यात 4:15. त्यामुळे सिटी पण झाली, भात लावून जातो कारण भावीजी या बाहेर राहणार आहेत. भावीजा गॅस बंद करून 3 शिट्टी झालेल्या आहेत. तर भावीजी या घरी आहेत आणि त्यांची परीक्षा पण आहे आणि त्यामुळे त्यांना घेऊन नाही जातं. फर्स्ट टाइम आम्ही दोघं जातो आणि एवढं मोठं शो हा. खरंच म्हणजे लय धाकधूक वाटतं. म्हणजे आम्ही कार्यक्रमात खायच्या जायत नाही सहसा ह्याच कारणासाठी, म्हणजे मला भीती वाटतं म्हणून. तर आता हे भीती दाबून मी जात आहे. तुमचं सपोर्ट असंच आमच्यावर ठेवा आणि असेच मोठमोठे कार्यक्रमांक आमका बोलवू देत. आणि आमच्या गावचा, आमच्या कोकणाचा आणि आमच्या स्पेशली आमच्या मालवणी भाषेचा असंच गौरव होत राहू देत. आणि आम्ही काहीतरी खारीचो वाटो उचललो तो आम्ही पेलवू देत. तर चला, मी जास्त बोर नाही करत, जास्त लेक्चर नाही देत. देऊन तर झाला, वेळ झालेला ट्रेन चुकात. तर मंडळी चला, लेट्स गो. आम्ही डोंबोली स्टेशनवरसून ट्रेन पकडलो आणि आम्ही निघालो आणि आता पहिलो दादर क्रॉस झाला. CST का आम्ही उतरू आणि त्याच्यावर टॅक्सी पकडून आम्ही गेट ऑफ इंडिया का जाऊ. तर चला, लेट्स गो गाईज. आणि आम्ही ओला करणार होतो पण ते का अजून टाईम होईल पण आम्ही ट्रेन पकडलो, म्हणजे असं वेळेवर आम्ही जाऊ आणि वेळेवर ते पोचू. नाही तर परत 5:30 वाजल्यात आत्ता आणि ते 5:30 वाजता प्रोग्राम सुरू होणार आहे. तर बघू आता 6 वाजेपर्यंत आम्ही पोहोचतो. आम्ही आता CST स्टेशन का उतरलो आणि जातो आता इथून टॅक्सी पकडू. आणि आता आतमध्ये जातो IBN लोकमत. आणि फायनली आमची आता भेट झाली आहे यश आणि शिवानी. आणि हे आमच्या देवगडचीच हां, प्रत्यक्ष बघितलं. हां. आणि आमचं चॅनल छोटं आहे, हे आमचे चॅनल बघितलेलं नाही. स्वीट फॅमिली माहीत नाही आहे ना, चालू करण्याची किंमत पाहिजे. ओके, थँक्यू. तर आता आतमध्ये जातो आम्ही इकडे. तर म्हणजे फायनली आता आम्ही इथून एंट्री करतो आतमध्ये. नमन करते हैं और कार्यक्रम की शुरुआत करते हैं. फायनली आम्ही आतमध्ये येलो, एंट्री केलं आतमध्ये आणि आमच्यासाठी हे टेबल दिलेला. आणि आमच्या सोबत यश आणि शिवानी पण आहेत. आम्ही दोघे आहे बसलो आणि ते पण आमच्या बाजूक बसलेत. दाखवतो. तर यश आणि शिवानी दोघेही बसलेत आहे आणि आम्ही पण त्यांच्या सोबत बसलो. आणि शिवानी मेन म्हणजे माझं पण गाव देवगड आहे आणि तिचं पण देवगड आहे. हे आमचं त्यांना माहीत नव्हतं पण मी आज सांगितलं त्यांना. आम्ही पण देवगडवाले लोक भरपूर आवडतात. चौघांची टीम झाली. आणि मी स्पेशली तुमचा लॉग बघितला होता कुणकेश्वर मंदिर. आम्ही विजयदुर्ग साईडला राहतो या कार्यक्रमासाठी. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत. थँक्यू सो मच फॉर जॉईनिंग अस हिअर. स्पोर्ट्स या क्षेत्रात बघूया कोण जिंकलंय. आणि पर्नोरिका इंडिया प्रेझेंट्स लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ द इयर 2026 चे पहिले विजेते आहेत सर्वेश कुशारे, ॲथलेटिक्स फ्रॉम नाशिक. सर्वेश कुशारे, आपण निफाड तालुक्याचे सुपुत्र आहात. आपण उंच उडीत आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय तिरंगा अभिमानाने फडकविला. 2025 मध्ये झालेल्या जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश करणारे आपण क्रीडा या श्रेणीमध्ये लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ द इयर या पुरस्कारानं आपल्याला सन्मानित करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.
पुढील कॅटेगरी आहे IPS आणि नॉमिनीज आहेत आपल्या स्क्रीनवर. पाहूया विजेते कोण आहेत. तर लोकमत महाराष्ट्र ऑफ द इयर 2024 IPS प्रॉमिसिंग चे विजेते आहेत निलोत्पल SP गडचिरोली. IPS निलोत्पल गडचिरोली जिल्ह्याची धुरा सांभाळताना सुरक्षा आणि विकास या दुहेरी सूत्राचा अवलंब करत आपण काम सुरू केले. ऑक्टोबर 2025 मध्ये नक्षलवाद्यांचा सर्वोच्च नेता भूपती याने 61 साथीदारांसह शरणागती पत्करली. यात आपला वाटा मोलाचा ठरलाय. मुख्यमंत्री महोदयांची मुलाखत इथे आमिर खान घेणार आहे. मुख्यमंत्री महोदय, मी आपल्याबद्दलच बोलत होतो. बोला, अरे कधी येत आहे तुम्ही? बोलून झाल्यावर येत आहे का अगोदर येत आहे? पण आलात तुम्ही. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, या ठिकाणी तारे जमी पर वाले आमिर खान आहेत, येत आहेत. आणि मगाशी मी म्हणालो की त्यांचा तारे जमी पर, आणि आम्ही निवडणुकीत त्यावेळेस एक पिक्चर काढला होता सारे जमी पर. साऱ्यांना जमिनीवर आणण्याचं काम केलं. गमतीचा भाग आहे, पण तोही हिट झाला. तुमचा तारे जमी पर हिट झाला आणि आमचाही हिट झाला. लोकमत आपल्या पाठीशी होतं. खरं म्हणजे एका बाजूला राजकारणातला तळपता तारा आणि दुसऱ्या बाजूला चित्रपट क्षेत्रातला शुक्र तारा, असे दोन तारे एकत्र जमिनीवर आपल्याला पाहायला अनुभवायला मिळतील. कारण या ठिकाणी देवेंद्रजी तेल लावलेले पैलवान आहेत. ते कुणाच्या पकडीमध्ये येत नाही. आणि आमिरजी, तुम्ही कुस्तीवर आधारित दंगल हा चित्रपट केला असला तरी आमच्या देवेंद्रजींना धोबी पछाड कधी देऊ शकत नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर देवेंद्रजी राजकारणी झाले नसते तर आमिर खानचे ते प्रतिस्पर्धी राहिले असते. कारण देवेंद्रजींनी तरुण असताना मॉडेलिंगही केलंय. ते सुपर मॉडेलही झाले असते, सुपर हिरोही झाले असते. असो, मुळात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री इकॉनॉमिक ग्रोथ विकी बरोबर कौशल, जोडलं परत कोण, आणि एक लहानशी अशोक सुरुवात सराफ, करून आमिर आज, खान, त्याच्यानंतर जवळपास आमचे शान, 24 हे सर्व आणि बहुतेक गेलेले आहेत. आम्ही आम्ही पुढे सर्वांगा प्रत्यक्ष आज expand पहिल्यांदा करतोय. बघितलं. पहिली स्नॅक बॉक्स residential आमका इलेलो facility आपण तिथे म्हणजे आता करतोय. किती वाजले? जेणेकरून 8 500 वाजले. cancer patient अल्पोपहार राहू आमका. शकतील आणि ट्रीटमेंट काय काय हात आहे हे बघा. तर ती एक समोसा कल्पना आहे. होती. आहे ना? तर ती आपण केक वाटतं काहीतरी. करतोय. केक बी का? आमचे मित्र भावी जे शैलेश असते तर हाय जोगळेकर, मस्तपैकी बसवल्याने आणि असते. मुख्यमंत्री सुद्धा त्याच्यामध्ये कचोरी आहे, थंडा बिंडा हा काय नाही का? त्यांचंच प्रोत्साहन होतं, ज्याच्यामुळे आम्ही हे करू शकतो. हा, पॅटीस सर. आता एक सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न सर, समजा एखादा चित्रपट आला जे भावी जी चित्रपटाचं असते नाव तर असेल बसवल्याने महाभारत असतं किंवा मस्तपैकी. कुरुक्षेत्र. केक बी आणि खाल्याने त्यामध्ये असतो. अर्जुन हर हर महादेव. सर्वांना माझा नमस्कार. तुम्ही म्हटलं मी महाराष्ट्र नाही आहे, पण माझी जन्मभूमी कर्मभूमी महाराष्ट्राच आहे. धन्यवाद लोकमत या सन्मानासाठी. महाराष्ट्र ऑफ द इयर हा पुरस्कार माझ्यासाठी फक्त एक अवॉर्ड नाही आहे. हे माझ्यासाठी महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राच्या लोकांचा आशीर्वाद आहे. सो थँक्यू सो मच. छावा हा चित्रपट माझ्या हृदयाचा खूप जवळचा है. एंड में बस इतना ही कहना चाहूँगा जिसमें मुझे पता है देवेंद्र सर भी मेरा सपोर्ट करेंगे और वो लाइन शायद कंप्लीट करेंगे कि देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू. हा पुरस्कार नुसता नाही आहे, ही माझी काम करण्याची हिंमत वाढवणारा पुरस्कार आहे असं मला वाटतं. गीत आणि बाणी ग तू ये ना प्रिय, तू ये ग प्रिय, भीतर प्रेम दीवाना रसीला. एक कमरे में बैठाया गया, हम लोग ने वर्ल्ड कप आराम से देखा. करीबन 3 बजे उनकी मीटिंग खत्म हुई और हम लोग ने बैठ के बातचीत की.
तो आप सोते कब है देवेंद्र जी? तर म्हणजे आता वाजले 8:30 आणि प्रोग्राम अजून चालूच आहे, पण आम्ही बाहेर येलो आम्ही फोटो बिटो काढू, कारण भावीजी या घराकडे आहात आणि यश आणि शिवानी पण आता निघतं, मग आम्ही पण निघतो आता बरोबर. तर आता फायनली आमचे सर्व फोटो वगैरे काढून झाले आणि आम्ही आता निघतो आणि यश आणि शिवानी पण निघतात. आणि तुम्ही ठाण्याला? येस ठाण्याला आणि आम्ही डोंबिवलीकर, म्हणजे जवळ जवळच आहे आम्ही. येस परत काहीतरी अशा ब्लॉग मध्ये नक्की भेटू आपण, नक्की भेटू. चला बाय बाय. चला. तर आम्ही आता बाहेर येलो आणि आमची गाडी खै रवली आहे काय समजत नाही. आमका आता गाडी काहीतरी टॅक्सी बघूची लागणार आहे, आम्ही आता शोधतो वय. ही आमची गाडी नाही हा, बॉडी आमची नाही आहे बाबा. थय असतं ते लाईनीत थंय जायचं. आता टॅक्सी पकडून CST का येलो आणि भूक लय लागली आहे आणि वाजले आहेत 9 आणि भावी जी आता जेवण मोकळ झाली आहेत आणि या शिवाला कारण मी CST घेतोय तेव्हा हे जाते केव्हा तरी, हे जेवतो आणि जातो. आता काय 9 वाजले तर जाऊ का 11 वाजतील आता. चला म्हणजे आम्ही हे जेवक बसलो आणि दीपालिका आईचा फोन येलो, गावासून आईचा फोन येलो. जैली का विचार शीत जैली रामकृष्ण हरी सांग, जावं सांगता रामकृष्ण हरी म्हणून सांग. पनीरची भाजी घेतलं, चपाती आणि रोटी आहे. तर आता आम्ही खातो आणि आपले रवाना होतो. हा जेवली ते. आमच्याकडे आज लळीत हा, त्यामुळे आई बी काय फोन करणार नाही. हा शिमग्याचा शेवटचा दिवस, जागर गेल्या वर्षी आम्ही होतो. तर काय नाही म्हणजे पनीरची भाजी घेतलं, चपाती आणि राईस घेणार आहोत, बिर्याणी किंवा फ्राईड राईस. थंय आमका जेवण नाही दिले आणि केक बी दिले आम्ही होतो. तर म्हणजे लय भारी वाटला आमका, कारण यश आणि शिवानी म्हणजे आम्ही कधी वाटला नव्हता एवढे लवकर आमका कधी भेटतील असे. आम्ही त्यांचे व्हिडिओ वगैरे बघतो आणि अचानक आज ते म्हणजे समोरून म्हणजे आमच्या बरोबर टेबल शेअर केल्याने म्हणजे आम्ही चौघवले एकत्र बसलो होतो. म्हणजे काय सांगायचं, भारी वाटलं एकदम. आणि सर्व जवळून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशोक सराफ मामा, त्याच्यानंतर निवेदिता शराफ मामी, विकी कौशल, आमिर खान. अरे बाबा येणार होते हां. अथर्व सुद्धा आम्ही पण येणार होतो, त्यांचा कॅन्सल झाला. समीक्षा टक्के असे लय जण येणार होते, बहुतेक कॅन्सल झाले. आम्ही आपले गेलो पोराटोरांका घरात ठेवून एकटे आम्ही येलो पहिल्यांदाच आम्ही. तर म्हणजे चला आम्ही जेवतो जेव्हा जेव मंडळी CST स्टेशन का इलो आम्ही येलो आणि मी रोज येते कामाका येऊचं असलं मी हयच येते. मी दीपाली सांगले मी हयच राहतोय आता आणि उद्या कामावर जातोय. दीपाली म्हणते मी एकटा नाही जाणार. रात्र झाली आहे ना, AC लागली आहे. सकाळी गेले असते एकटा. काय लेडीज मध्ये बसलं असतं आणि डोंबोलीत उतरलं, खाली असणार लेडीज असणार. आता जातो भावीजीया फोन लावलो, भावीजी आता झोपूची तयारी चालू आहे. म्हणजे ते आम्ही आता वाजलेत 9:45. 10 वाजता झोपतात ते. 11 म्हणजे आमका 11 वाजणार घरात जाऊ, तोपर्यंत भावीजीया झोपतील. तर चला आपण बघूया. ट्रेन इली वाटतं. लवकर कोण नसली तरी आपल्या हवीची जागा नको काय. बस आहे विंडो सीट. तुला थंडी लागत आता. तर म्हणजे आम्ही येऊन बसलो आणि आता आम्ही आपले डोंबिवलीत जाऊ रेडी झालो. कल्याण ट्रेन हा घाटकोपरपासून स्लो आहे, घाटकोपरपर्यंत फास्ट आहे. तर म्हणजे चला जाऊन बघूया भावीजी झोपली आहेत काय. पहिल्यांदा आम्ही पोरांका एकटे ठेवून येलो, माझी पोरा वाट बघत असतील. जेवली ना, भात ठेवल्या नाही, थोडाच जेवली ती, जास्त नाही जेवली. ते जेवण झाली पण जास्त नाही जेवली ती, थोडाच जेवल्या. धन्यवाद लोकमत, आभारी आहे. अशाच कार्यक्रमात बोलवत राहा आमका. साडी काय नवीन नाही घेतल्या ते मी नवीन घेतलंय शर्ट. मला कार्यक्रम मोठा असो. दीपाली पण सांगत होते
काहीतरी नवीन घे म्हणून. काय ते चांगली भेटली नाही, बघितलं नाही एका दुकानात, 1-2 दुकानात पहिला चांगली काय भेटली नाही, तर म्हणता हे जुनी हातीच घालते, ब्लाऊज आपला नवीन घेतलाय म्हणून जरा सिव्हिलच घेतला, म्हणजे जरा हायफाय वाटू खावा म्हणून. तर काय नाही, सर्व नॉर्मल. काय लय हायफाय लोक होतं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांची बायको, मुख्यमंत्र्यांची बायको, लय मोठं प्रोग्राम होतो. आणि त्या प्रोग्राम आमका बोलवला म्हणजे लय मोठी गोष्ट. यश शिवानी आमका भेटली, लय आनंद वाटला आमका. पण याक दुःख वाटला की ती आमचं चॅनल बघत नाही. आता काय सांगायचं, आमचा चॅनल आणि त्या देवगडचा, शिवानी देवगडचा, तो पुण्याचो आम्हाला, पण त्या तरी देवगडचा माझ्या गावाला, आणि ते का स्वीट फॅमिली माहीत नाही, म्हणजे लय लाजीरवाणी गोष्ट आमच्यासाठी आहे. काही तर माझा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा, त्यांच्यापर्यंत जाऊ देत. अजून त्याचा चॅनल माहीत नाही आणि अजून पण सबस्क्राईब केलेलं नाही. नाव फक्त एकदा विचारल्याने. बघू आता, बघून आमचे केल्यानंतर केल्याने. चला आता आमचे ट्रेन पण निघतात, आम्ही पण आता जातो. हायच व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं हां हिरो होते, हिरोईनी होते, सर्व होते. तर तुमका कोणाक बघूक आवडलाच आहे. इन्फ्लुएन्सरमध्ये शिवानी वगैरे होती, तर तुमका भारी वाटलं असणार, कारण ती जोडी व्हायरल जोडी आहे. आमका पण भारी वाटला त्यांना बघून. तर चला म्हणजे हा व्हिडिओचं एंड करतो.